नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या YouTube चॅनलवर। आज तुम्हाला सांगणार आहे बऱ्याचशा जणांच्या फोनचा आवाज जो की असतो पूर्णपणे कमी असतो, तर तुम्हाला आज असं एक सेटिंग सांगणार आहे। हे सेटिंग जर तुम्ही ऑन केलं तर तुमच्या फोनचा जो की आवाज आहे पहिल्यापर्यंत जास्त म्हणजे दुपटीने तुमचा फोनचा आवाज वाढणार आहे। तर कशा पद्धतीने हे सेटिंग करायचं काय सगळं काय डिटेल्स मध्ये माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर आहे। त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन ही ऑन करून घ्या, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल। सगळ्यात पहिले तर सांगतो तुमच्या मोबाईलचे जी की एक सेटिंग असते मोबाईलमध्ये, ती सेटिंग जर तुम्ही ऑन केली तर तुमच्या फोनचा जर आवाज आहे पहिल्यापर्यंत थोडासा जास्त वाढणार आहे आणि बऱ्याचशा फोनचा तुम्हाला माहिती आवाज जो की कमी असतो। तर तुम्हाला सांगा एकदा हे सेटिंग तुम्ही ट्राय करून पहा, 100% वर्किंग आहे। मी स्वतःही ट्राय केलं आहे। तर कसं काय करायचं सगळं काय डिटेल्स मध्ये माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर सांगतो। तर डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्स मध्ये जाणून घेऊ। तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर। सगळ्यात पहिले तर सांगतो आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे समजणार आहे। एकदम सिंपल सेटिंग आहे आणि व्हिडिओ पण आपला एकदम लहान झाला, जास्त मोठा व्हिडिओ नाही। सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, तुमचं मोबाईलचं सेटिंग असेल ते इथून सेटिंग ओपन करून घेऊ शकता किंवा तुमच्या फोनमध्ये पण सेटिंग हा ऑप्शन असतो। तर मी इथून सेटिंग जी काय इथून ओपन करून घेतो। ओपन केल्यानंतर खाली इकडे स्क्रोल डाऊन करत जायचं। त्यानंतर तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशनचा एक ऑप्शन भेटतो, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा। क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय नवीन अशा पद्धतीने इंटरफेस येईल। त्यानंतर इथं व्हॉल्यूमचा एक ऑप्शन भेटेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि त्यानंतर इथं बघू शकता जे की तुम्हाला रिंगटोन्स म्हणा मीडिया सगळे तुम्हाला इथं नोटिफिकेशन जे काही असतील ते तुम्हाला इथं भेटून जातात। जसे की तुम्ही इथून वाढवू पण शकता कमी पण करू शकता। ओके, त्यानंतर तुम्हाला इथे एक सेटिंग करायचं, जसं की इथे 3 लाईन्स तुम्हाला दिसत असतील त्या 3 लाईन्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा। मीडिया वॉइस लिमिटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा। त्यानंतर हे ऑफ असेल फक्त याला ऑन करून घ्यायचा आणि कस्टम वॉइस लिमिट जी काय याला फक्त फुल करून घ्यायचं आहे। ओके, फक्त इतकंच तुम्हाला काम करायचं आहे। तुमच्या फोनचा जी की आवाज आहे तो पहिल्यापर्यंत जास्त वाढला असणार। अशा पद्धतीतून तुम्ही फक्त हे एक सेटिंग ऑन केल्याने तुमच्या फोनचा जी की आवाज आहे तो पहिल्यापर्यंत जास्त वाढणार आहे, फक्त एक सेटिंग केल्याने। हाय होच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आजचा व्हिडिओ एकदम लहान होता। तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।